आपण आपला जो चैतन्य चरितामृतचा अभ्यास आहे तो आपण सुरू करूया. त्याआधी आपण चैतन्य महाप्रभूंचे चरणी म्हणजे आहे ते प्रार्थना करूया. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय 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 भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय जय भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय जय भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय जय भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय जय भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय जय भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय जय भक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आता आपण चैतन्य महाप्रभूंच्या चरणी प्रणाम अर्पण करूया. नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्युषे नमः. आपल्या इस्कॉनचे प्रमुख संस्थापक आचार्य ए.सी. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, त्याचबरोबर आपले परमप्रिय असे गुरु महाराज, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या जीवनातले तसेच माझ्या जीवनात आलेले सर्व शिक्षक गुरु, त्याचबरोबर आपल्या समस्त जे अखिल ब्रह्मांड आहे तर तिथले समस्त वैष्णववृंद आणि त्याचबरोबर उपस्थित सर्व वैष्णव वैष्णवी यांच्या चरणी आपण वैष्णव प्रणाम मंत्र सादर करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. ग्रंथराज चैतन्य चरितामृत की जय. श्रील कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. हरे कृष्ण सर्वांना. आपण आता जे आहे कालपर्यंत आपण मध्य लीला जे आहे तर त्याच्या जो चौथा भाग आहे तर तो जवळजवळ आपण पूर्ण केला होता. म्हणजे रूप गोस्वामींना कशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूंनी जे आहे तर ते उपदेश केले आणि त्यांना ग्रंथ लिखाणाविषयी कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं, तर हे सगळं जे आपण आहे ते अभ्यासलं होतं. आता श्रील सनातन गोस्वामींना त्यांनी कसा उपदेश केला आणि कसं मार्गदर्शन केलं तर हे आपण जाणून घेणार आहोत. आणि मग त्यानंतर जे आहे ते आपण पुढच्या लिलेमध्ये प्रवेश करणार आहोत, म्हणजे पुढची लीला आपण अभ्यासणार आहोत. मग आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा रूप गोस्वामी जे आहेत तर त्यांनी काय त्यांनी जे आहे ते पत्र पाठवलं होतं सनातन गोस्वामींना, की ते भेटीला पुढे निघून जात आहेत चैतन्य महाप्रभूंच्या, आणि माझं पत्र म्हणजे चिठ्ठी प्राप्त होताच तुम्ही या. मग चिठ्ठी प्राप्त करून सनातन गोस्वामींनी काय केलं, अतिशय आनंदी झाले ते, आणि ते कारागृहातला जो अधिकारी होता यवन अधिकारी तर त्याच्याकडे गेले आणि त्याला म्हणाले की तुम्ही एक संत असे व्यक्ती आहात, खूप चांगले असे. मग आता म्हणजे कुराण आणि आध्यात्मिक ग्रंथांचं तुमचं ज्ञान सुद्धा आहे. मग तुम्ही काय करा, म्हणजे मला मदत करा. म्हणजे बंदिवासातल्या एखाद्या व्यक्तीला कोण मुक्त करू शकतो, जेव्हा म्हणजे जो बंधनात आहे त्याला कोण मुक्त करेल थोडक्यात, तर धर्मतत्वाप्रमाणे म्हणजे जो स्वतः या सगळ्या बंधनातून आधीच मुक्त झालेला असेल तो. मग अशाच पद्धतीनं म्हणजे धर्मतत्वांप्रमाणे परमेश्वर देखील संसार बंधनातून त्याची मुक्तता करू शकतो, की जेव्हा कोणी बंदिवासातील व्यक्तीला मुक्त करतो. असं ते थोडस त्यांनी त्यांची स्तुती केली. मग आता नवाबाचे मंत्री होते सनातन गोस्वामी, पण यवन अधिकाऱ्याला ते फसवू पाहत होते.
कारण त्या यवन अधिकाऱ्याची जी शैक्षणिक पात्रता होती ती अगदी बेताचीच होती. म्हणजे असे फार काही तो चलाक चतुर असं काही नव्हता. आणि हे त्यांना माहिती होतं आणि तो निरक्षर पण होता. म्हणजे असं मग असा जो अधिक म्हणजे असा जो असतो तो पारमार्थिक जीवनामध्ये पण काय असं फारसा प्रगत नव्हता. तर त्याला केवळ मोठेपणा दिला श्रील सनातन गोस्वामींनी आणि त्याला संतुष्ट केलं. म्हणजे अशा लोकांना कशा पद्धतीनं संतुष्ट करायचं, तर अशा लोकांना मोठेपणा द्यावा, सन्मान द्यावा आणि आपण त्यांना संतुष्ट करावं. म्हणजे आणि मग त्यामुळे काय झालं की गोस्वामी त्याला शास्त्रातला पारंगत विद्वान समजलं, कारण ते स्वतः होते ना शास्त्रात पारंगत. मग त्यांनी त्याला शास्त्रातला पारंगत असं विद्वान समजून काय केलं, त्याची स्तुती केली. आणि आपण एखाद्याला म्हटलं की तुम्ही शास्त्रातले फार मोठे पारंगत विद्वान आहात, तर तो थोडंच अमान्य करेल. म्हणजे कोणालाही स्तुती आवडते. मग त्यानुसार त्यांनी स्तुती केली तेव्हा मग त्याला ते म्हणजे आवडलं. कारण उच्च अधिकारावर चढलेली व्यक्ती कशी असते, तर त्याला स्वतःची स्थिती जी असते ती सुपात्र आपण आहोत त्या स्थितीसाठी असं त्याला वाटत असतं. भले त्याची पात्रता नसेल आणि उच्च अधिकार मिळालेले असतील तरी. मग सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांनी काय केलं की आपलं जे पारमार्थिक कार्याचं जे फळ आहे तर त्याचं त्यांनी जे योग्य वर्णन केलं. आणि कारागृहाचा तो अधिकारी होता, त्यांनी काय केलं की त्या विधानाचा अर्थ बंदिवासातल्या सुटके संदर्भात लावला. म्हणजे त्यांनी त्याला सांगितलं की पारमार्थिक कार्य जे आहे त्याद्वारे जो मुक्त आहे तोच एखाद्याला बंदिवासातून सुटका करू शकतो. मग अशा पद्धतीने त्यांनी संकेत दिले आणि त्याच्यावरनं त्याला कळलं की ह्यांना बंदिवासातून सोडवायचंय. म्हणजे तो काही उच्च स्तरावर नव्हताच आध्यात्मिक आणि त्याला काही ज्ञानही नव्हतं आणि तो फारसा जे शैक्षणिक पात्रता असा असलेला पण नव्हता, निरक्षरच होता. आणि मग अशा लोकांना स्तुती करून संतुष्ट केलं आपण तर निश्चितच काय होतं म्हणजे परिस्थितीजन्य थोडस आध्यात्मिक स्तरावर जे उच्च स्तरावर असतात, प्रगत लोक असतात, तर त्यांनी असा जर प्रयत्न केला तर ते काय असतं, कृष्ण भावना भवित कर्मच असतं. म्हणजे कारण कृष्णांच्या पर्यंत पोहोचण्यासाठी सुटका होण्यासाठी सनातन गोस्वामी प्रयत्न करत होते. चैतन्य महाप्रभूंशी त्यांना भेट घ्यायची होती, यासाठी ते तुरुंगातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. मग आता ह्या भौतिक जगतामध्ये कसं आहे, इंद्रिय तृप्तीने मोहित झालेले असे खूप लोक असतात. म्हणजे हम्म आणि मग मायाच्या प्रभावामध्ये ते काय असतात की सदैव म्हणजे जे असतात ते आवरणामध्ये असतात. म्हणजे काय की माया शक्ती आहे ती दोन प्रकारची जी आहे तर ती जे आवरण असतात तिची किंवा आवरण शक्तीचा प्रकाश करते. मग एक आहे प्रक्षेपात्मिका आणि दुसरी आहे आवरणात्मिका. तर भौतिक बंधनातून बाहेर पडण्यासाठी जी बाहेर काढते. आणि एखादा जेव्हा इंद्रिय तृप्तीने संतुष्ट होऊन बद्ध जीवनात राहतो तेव्हा त्याला प्रक्षेपात्मिका शक्ती जी आहे ना ती भगवानांची प्रवृत्ती करते. म्हणजे इंद्रिय तृप्तीची इच्छा आणि भौतिक बंधनात आपण राहूया म्हणजे असं इंद्रिय तृप्ती पुन्हा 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 करत राहूया आणि भौतिक बंधनामध्ये पण त्यामुळे तो अडकून पडतो. म्हणजे असं जो बद्ध राहण्यास भाग पडते ती भगवानांची प्रक्षेपात्मिका शक्ती म्हणजे मायाशक्तीची ती प्रक्षेपात्मिका शक्ती. आणि आवरणात्मिका शक्ती म्हणजे काय तर अशी जी शक्ती आहे त्यामुळे तो जो जीव आहे तो त्या मायाजालामध्ये इतका अडकतो की जिथं आहे तिथं सुखी मानतो. म्हणजे उदाहरण म्हणजे विष्ठेतला जंतू किंवा डुकराच्या देहाती बद्ध जीव जो आहे तो स्वतःला सुखी मानतो. म्हणजे एखाद्याला जर विष्ठेतला जंतू बनायला दिलं तरी सुद्धा तो काय म्हणजे स्वतःला सुखीच मानेल. आणि एखाद्याला डुकराचा जन्म दिला तरी तो सुखीच मानतो. म्हणजे इंद्राला शाप मिळाल्यामुळं त्याला डुकराचा जन्म मिळाला होता आणि डुक्कर काय करतं तर अनेक डुकरिणींसोबत संभोग करतं आणि विष्ठा खात असतं आणि चिखलात लोळत पडलेलं असतं घाणीमध्ये. तर मग असं जे डुक्कर आहे तर त्याला तिथेच समाधान मिळतं त्या जन्मामध्येच ते सुख भोगायला. मग तसं पद्धतीने ही जी औरणत्मिका शक्ती आहे ती असं कार्य करते आणि त्यामुळं त्या बंधनातनं बद्ध जीवात्म्याला म्हणजे ह्या दोन बंधनातनं औरणात्मिका शक्ती आणि प्रक्षेपात्मिका शक्ती बाहेर पडण्यासाठी म्हणजे अत्यंत अवघड जातं. म्हणजे मायेचं आवरणच बलवान असतं. म्हणजे साक्षात पुरुषोत्तम भगवान सुद्धा बद्ध जीवांचा उद्धार करण्यासाठी येतात तेव्हा ते जीवाला शरण यायला सांगतात. तेव्हा देखील ते म्हणजे हे जे जीव आहे ते सूचना कृष्णांची कुठे ऐकतात आहे, बरोबर. आणि ह्यासाठी श्री सनातन गोस्वामींनी काय म्हटलंय की कोणत्याही प्रकारे जर एखाद्या जीवाला मायेच्या बंधनातून मुक्त करायचं असेल तर त्यासाठी
कोणी सहाय्य करत असेल तर असा मनुष्य तत्क्षणी भगवान यांच्या कृपादृष्टीस पात्र ठरतो. म्हणजे भगवान यांच्या कृपादृष्टीस पात्र कोण ठरतो, म्हणजे त्याच्यावर अगदी शीघ्रातिशीघ्र कृपा कोणावर होऊ शकते, तर जो कोणी व्यक्ती एखाद्या व्यक्तीला अशा भयंकर मायेच्या बंधनातून म्हणजे दूर होण्यासाठी किंवा या मायेच्या बंधनातून सुटण्यासाठी मदत करतो, तर असा व्यक्ती भगवानांची त्वरित कृपा संपादन करतो बा. म्हणजे भगवद्गीतेत असा श्लोक येतो, नच तस्मात् मनुष्येषु कश्चिन मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतर होय. म्हणजे काय, मायाबद्ध जीवनातून बद्ध जीव मुक्त होण्यासाठी त्याच्या हृदयात भक्तीची प्रेरणा निर्मिण्याचा प्रयत्न करणे. आणि ही भगवंतांप्रती केलेली काय सर्वश्रेष्ठ सेवा आहे पा. 18.69 हा श्लोक आहे. तर असा भक्त जो आहे तो भगवानांना प्रिय असतो. म्हणजे वैष्णव त्याच्या प्रचार कार्याने जाणला जातो पा, भक्तिविनोद ठाकूर म्हणतात. म्हणजे जीवबद्ध जीव जे आहेत त्यांच्या शाश्वत स्वरूपाविषयी त्यांना जाणीव करून देणे, त्यांचा जो निज धर्म म्हणजे त्यांचा जो धर्म आहे तो त्यांना सांगणं, जीवा पुरुषोत्तम भगवानाची सेवा करणं हे जीवाचं शाश्वत स्वरूप आहे. आणि भगवानांचे आपण शाश्वत सेवक आहोत हे त्याला सांगणं, जीवात्म्याची जी सुप्त जाणीव आहे तिला चालना करून देणं आणि बद्ध जीवाला भौतिक बंधनात मुक्त होण्यासाठी सहाय्य करणं. मग हे जे कुणी करतो तर तो भगवानांना प्रिय असतो पहा. मग आता जीवेर स्वरूप आहे नित्य कृष्णेर दास असं म्हटले पहा. चैतन्य महाप्रभू जे आहेत तर यांचं जे आहे ते मार्गदर्शन आहे. मग सनातन गोस्वामींनी त्याची जे आहे ते अशी स्तुती केली, पूर्वी तुमच्यावर अनेक उपकार केले आहेत, आता मी संकटात आहे, तर मला कारागृहातून तुम्ही मुक्त करा, म्हणजे तुम्ही त्या उपकारांची परतफेड करा असं त्यांनी त्यांना समजावून सांगितलं. आणि त्याला काय केलं, 5,000 सुवर्ण मुद्रा दिले आणि तुम्ही त्या घ्या आणि मग मला मुक्त करा, म्हणजे तुम्हालाही त्याचा लाभ होईल असं. आणि दोन्ही प्रकारे लाभ होईल, मला मुक्त केल्याबद्दल पण तुम्हाला लाभ होईल, कारण मी आध्यात्मिक स्तरावरती भगवानांचा भक्त आहे, आणि त्याचबरोबर सुवर्ण मुद्रा दिल्यामुळे तुम्हाला भौतिक स्तरावर पण लाभ होईल असं त्यांनी सांगितलं. मग आता पुढे काय घडलं ते आपण समजून घेणार. मग सनातन गोस्वामींनी काय केलं, या या यवनाधिकाऱ्यांचं मन वळवल्यानंतर मग तो काय म्हणाला की मला खूप सोडून द्यायची तुम्हाला इच्छा आहे, पण मला नवाबाची भीती वाटते. म्हटल्यावरती सनातन गोस्वामी जे आहेत मग त्यांनी सांगितलं की तुम्ही त्या राजाला बिलकुल घाबरू नका, तो दक्षिणेला गेलाय त्या ओडिशा राज्यावरती आक्रमण करायला. त्यामुळे तो परत येईल तेव्हा सांगा की सनातन जो आहे तो बाह्य कृत्य म्हणजे आपण म्हणू की म्हणजे विष्ठा किंवा शौच जे आहे त्यासाठी, हा तर म्हणजे शौच जे आहे तर म्हणजे सकाळी म्हणजे शौचाला सगळे जात असतात. तर आता म्हणजे क्रियाकर्मासाठी म्हणजे गेले होते गंगेच्या काठी असे गेले होते, आणि त्यांना गंगा पाहत असताना उडी मारली असं तुम्ही सांगू शकता. म्हणजे कारण त्यांनी सांगितलं की बाह्य कर्म करण्यासाठी, मग त्याच्यामध्ये सगळी म्हणजे शौच कर्म आली, तर हे सगळे कर्म करण्यासाठी ते गेले होते. आणि मग गंगेच्या काठी जाऊन त्यांनी काय केली, गंगेमध्ये उडी मारली असं तुम्ही सांगा. मी बराच वेळ शोध घेतला पण मला ते बिलकुल सापडले, काय थांब पत्ता लागला नाही. आणि ते साखरांचे पाण्यात उडी मारली आणि तो बुडून प्रवाहात बुडून मरून गेला असावा असं तुम्ही सांगा. त्यामुळे तुम्ही काय बिलकुल
हरे कृष्ण, क्षमस्व, थोडंसं इंटरनेटचा अडथळा होता. तर आपण हे समजून घेत होतो की जे सनातन गोस्वामी आहेत तर त्यांनी सांगितलं की त्या अधिकाऱ्याला की तू बिलकुल घाबरू नकोस, मी या देशात राहणारच नाही, मी दरवेशी येऊन मक्केला जाईन. आणि तरी पण त्या यवन अधिकाऱ्याचं मन काही संतुष्ट झालं नाही. मग सनातन गोस्वामींनी सांगितलं की आता मी तुला 7,000 सुवर्ण मुद्रा देतो. आणि मग ते पाहिल्यानंतर म्हणजे तो मोह त्याला काही आवरला नाही. मग सनातन गोस्वामींना त्याने सोडून द्यायचं मान्य केलं. मग रात्री त्यांनी काय केलं, सनातन गोस्वामीचे बेड्या आणि पायातले साखळबंद तोडले आणि त्यांना गंगेच्या पलीकडे पोहोचवले. मग आता सनातन गोस्वामींची सुटका झाल्यावर ते मुख्य मार्गावरून जाऊ शकत नव्हते, म्हणून गडाच्या द्वाराकडे जाणारा मार्ग सोडून रात्रंदिवस आडमार्गाने ते प्रवास करत करत पातडा नावाच्या पर्वतरांगात तिथे पोहोचले. मग पातडा पर्वतरांगात पोहोचल्यावर तिथे एक म्हणजे पूर्वीच्या काळी काही असे हे नव्हते. आपण आता कसे उपहारगृह पाहतो किंवा हॉटेल्स पाहतो. तर असे काही नव्हते. मग तिथं असं भोजनालय आणि घरगुती पद्धतीनं राहण्याची सोय असायची. त्यांच्याचकडे भोजन. मग भोजनालयाच्या ते एका धनाला भेटले. मग त्याला ते सांगितलं, मला पातळा पर्वतरांग पार करून जायला सहाय्य करा. मग आता भोजनालयाच्या धन्यासमवेत एक हस्तसामुद्रिक शास्त्र जाणणारा एक मनुष्य होता. मग जे गोस्वामी आहेत त्यांच्याविषयी जाणून त्याने व्यवस्थापकाच्या कानात रहस्य सांगितलं की ह्या व्यक्तीजवळ, तो ज्योतिषी आहे त्याने सांगितलं, ह्या व्यक्तीजवळ 8 सुवर्ण मुद्रा आहेत. मग हे ऐकून भोजनालयाच्या व्यवस्थापकाला आनंद झाला. मग तो सनातन गोस्वामींना काय म्हणाला, मी माझ्या लोकांना तुमच्या संगतीने पाठवतो, ते रात्री तुम्हाला पातळा पर्वताच्या पलीकडे सुखरूप पोहोचवतील आणि तुम्ही स्वयंपाक करून भोजन करा. पण हे सांगून काय केलं, तो जो भोजनालयाचा म्हणजे मालक होता त्यानं सनातनांना स्वयंपाकासाठी सगळी सामग्री दिली होती. आणि सनातनांनी मग काय केलं, नदीवर जाऊन स्नान केलं. मग आता सनातन गोस्वामींनी 2 दिवसाच्या उपवासानंतर स्वयंपाक केला आणि भोजन केलं. मग आता अं, ते नवाबाच्या म्हणजे शासनातले एक माजी मंत्री होते सनातन गोस्वामी. मग त्यांनी याच्यावर विचार केला या परिस्थितीवर. म्हणजे एकेकाळी नवाबाचे मंत्री असणारे सनातन गोस्वामी आहेत, त्यांच्यापासून असं कुठलं षडयंत्र शिजत असेल तर ते लपून नाही राहणार. आणि मग भोजनालयाचा हा मालक माझा इतका आदर सन्मान का करतोय, असा विचार करून त्यांनी काय केलं, आपला सेवक होता ईशान नावाचा, त्याला विचारलं. तर सनातनांनी विचारलं, ईशान तुझ्याजवळ काही मौल्यवान वस्तू किंवा धनद्रव्य आहे असं मला वाटतं. तर ईशान म्हणाला, होय माझ्याजवळ 7 सुवर्ण मुद्रा आहेत. मग आता हे ऐकून सनातन गोस्वामींनी ईशानची कान उघडली केली. ते काय म्हणले, तू साक्षात मृत्यू कशासाठी बरोबर आणलायस. मग सनातन गोस्वामींनी त्या 7 सुवर्ण मुद्रा होत्या त्या आपल्या हातात घेतल्या आणि त्यांनी काय केलं, तो भोजनालयाचा जो मालक होता त्याला देऊन टाकले. त्याच्याजवळ म्हणजे गेले ते आणि त्याला म्हणाले की माझ्याजवळ ह्या 7 सुवर्ण मुद्रा आहेत, त्या तुम्ही घ्या कृपा करून आणि मला धर्मतत्व सांभाळून मला या पर्वतरांगांच्या पलीकडे पोहोचवा. म्हणजे मी एक राजबंदी आहे आणि त्या कारणाने मी काही राजमार्गाने उघडपणे जाऊ नाही शकणार. मग तुम्ही काय करा, या 7 मोहरा स्वीकारा आणि मला पर्वतरांगांच्या पलीकडे पोहोचवा, तुम्हाला पुण्य मिळेल. मग तो भोजनालयाचा जो मालक होता तो हसून म्हणाला, तुम्ही या मोहरा माझ्याकडे घेऊन येण्यापूर्वीच मी तुमच्या सेवकाच्या पदराला सुवर्णांच्या 8 मोहरा आहेत हे जाणलं होतं. आणि मी आज रात्री तुम्हाला ठार मारून तुमच्याकडून मोहरा काढून घेतल्या असता, पण तुम्ही स्वतःच्या इच्छेने माझ्याकडे आणून दिल्या. हे फार चांगलं झालं आणि माझ्याकडून पण पाप होणार होतं ते टळलं. मग तुमचा हा स्वभाव जो आहे त्यामुळे मला अतिशय म्हणजे आनंद झाला, समाधानी झालो मी. आणि त्या मोहरा मी काही घेणार नाही, पण केवळ पुण्यकर्म करण्यासाठी मी तुम्हाला या पर्वतरांगांच्या पलीकडे नेऊन पोहोचवतो. म्हणजे कसं की भगवान हे कसं प्रत्यक्षाने आपल्या भक्तांचं रक्षण करत असतात. पहा, मग सनातन गोस्वामींना ते मंत्री होते त्यामुळे थोडस असं काहीतरी षडयंत्र, इतकं गोड गोड का बोलतायत, तर काहीतरी षडयंत्र दिसतंय हे त्यांना लक्षात आलं होतं. मग ते असं होतं, ते त्यांना ठार करणार होते आणि त्यांच्या मोहरा काढून घेणार होते. मग पहा, असा प्रसंग घडवतात भगवान की जेणेकरून भक्तांचं सदैव संरक्षण होत असतं आणि त्यांना पुढचा मार्ग मिळत असतो. मग सनातन गोस्वामी जे आहेत तर ते भगवान यांना भेटण्यासाठी येत होते ना. मग चैतन्य महाप्रभू अंतर्यामी आहेत, म्हणजे ते स्वतः स्वयंकृष्ण आहेत, तर ते जाणतात. त्यामुळे ते भक्तांचं नेहमी रक्षणच करणार. भक्तांच्या साठी अनुकूल घटनाच त्यामुळे घडत होत्या. मग सनातन गोस्वामी चालत चालत हाजीपुरात येऊन पोहोचले. मग संध्याकाळी ते एका उद्यानात बसले. मग हाजीपुरात श्रीकांत नावाचे सनातन गोस्वामींचे
बहिणीचे पती म्हणजे मेहुणे राहत होते. तिथे ते शासकीय सेवेमध्ये नियुक्त होते. मग सम्राटाने घोडे विकत घेण्यासाठी श्रीकांतकडे 3 लाख सुवर्ण मुद्रा दिल्या होत्या. मग ते घोडे विकत घेऊन ते राजाकडे पाठवून द्यायचे. मग एका उच्च अशा स्थानावर श्रीकांत बसले असताना सनातन गोस्वामींनी पाहिलं की ते एका व्यक्तीला समवेत घेऊन ते म्हणजे तेव्हा ते एका व्यक्तीला समवेत रात्री म्हणजे घेऊन सनातनांच्याकडे आले. मग दोघांनी तिथं बसून काय केलं, व्यक्तिगत चर्चा केल्या आणि सनातन गोस्वामीने आपल्या अटकेची सुटकेची सगळी सगळी कथा त्यांना सांगून टाकली. हम्म. आणि मग आता श्रीकांत जे आहेत ते सनातन गोस्वामींना म्हणाले, निदान 2 दिवस तरी इथेच थांबा, सभ्यग्रस्तांसारखी वस्त्र घाला आणि मळलेली वस्त्र टाकून द्या. म्हणजे ते कसं प्रवास करत आले होते ना, तर वस्त्र सुद्धा बदलण्यासाठी त्यांच्याकडे नव्हतं अशी परिस्थिती. आणि दरमजल मजल दरमजल असं करत करत ते पोचले होते. मग आता इथे सनातन गोस्वामी म्हणले, मी इथं क्षणभर देखील थांबणार नाही, मला गंगा पार करून जायचं आणि मी आत्ताच इकडून या क्षणी जाणार. मग श्रीकांतनी प्रयासानं त्यांना एक बोट घोंगडी दिली. मग ती घेऊन म्हणजे घोंगडी म्हणजे भूतान देशात निर्मिती केलेली लोकरीची घोंगडी असते, त्याला म्हणायचं घोंगडी. आणि त्यांनी मग गंगेच्या पलीकडे जाण्यासाठी त्यांना मदत केली. मग सनातन गोस्वामी तिथून निघाले. मग सनातन गोस्वामी काही दिवसांनी काशीत पोहोचले. मग तिथे चैतन्य महाप्रभूंच्या आगमनाची वार्ता त्यांना समजली. मग ते खूप आनंदी झाले. मग आता सनातन गोस्वामी चंद्रशेखरांच्या घरी गेले होते. मग त्यांच्या द्वारावर बसून राहिले तेव्हा सनातन गोस्वामी तिथे आले. मग आता चंद्रशेखरांच्या घरी सनातन गोस्वामी येणार आहेत म्हणजे ही सगळी लीला जी आहे ती भगवान यांनीच रचलेली होती. म्हणजे चैतन्य महाप्रभू चंद्रशेखरांच्या घरी गेले आणि तिथे बसून राहिले. मग सनातन गोस्वामीचं जेव्हा आगमन झाल्याचं त्यांनी जाणलं म्हणजे अंतर्ज्ञानानं, तेव्हा त्यांनी काय सांगितलं, म्हणजे जे चैतन्य महाप्रभूंनी चंद्रशेखरांना सांगितलं की द्वाराबाहेर एक वैष्णव भक्त आहे, त्याला आत बोलवा. हं? सगळ्यांनी ही कथा खूप सुंदर आहे सनातन गोस्वामींची, ऐका. इतकी सखोल आणि सुंदर कथा आहे की म्हणजे आपल्या सर्वांना पण आश्चर्य वाटेल. म्हणजे संतांचं गोस्वामींचं चरित्र किती सुंदर आहे. मग त्याची अटेंडन्स लिंक आहे ना, म्हणजे फीडबॅक फॉर्म तो शेअर करा आणि सगळ्यांचा अटेंडन्स पण घ्या माताजी. हरे कृष्ण. माताजी तुम्ही अजून शेअर नाही केला गेला मला अजून. तो आपला भक्ती सदाचारचा जो आहे ना तोच करायचा आहे. ठीक आहे, आणि हा, करते. आणि अटेंडन्स पण आपलं ठरलं होतं त्याप्रमाणे घेतला तरी चालेल. हा, कारण तो पाठवायचा आहे टेम्पलला. आणि मागचा अटेंडन्स सगळ्यांचा जो आहे तो आपण आता रेकॉर्डिंग वरून घेऊया. ठीक आहे. तर हरे कृष्ण सर्वांना. जे जे उपस्थित असतील ना त्या सगळ्यांनी उद्यापासून म्हणजे आपला अटेंडन्स म्हणजे मिळावा. सगळ्यांनी गौर निताई चॅलेंज मध्ये भाग घेतला ना, निताई गौरांग चॅलेंज, तर त्यांचा अटेंडन्स पण ट्रॅक केला जातोय. तर तुमचा सगळा अटेंडन्स आहे तो आपल्याला हवा आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी फीडबॅक फॉर्म भरूया तो, त्या माध्यमातून पण होईल अटेंडन्स. आणि शिवाय मॅन्युअली पण माताजी घेतीलच, नोट डाऊन करतील आणि अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करू. तर मागचा अटेंडन्स आहे तो आपल्याला रेकॉर्डिंग वरून मिळू शकेल, तर तसा घ्यायचा प्रयत्न करू की जेणेकरून सगळ्यांचा अटेंडन्स मिळू शकेल. उद्याला म्हणजे प्रत्येक वेळी लेक्चर आपलं जे म्हणजे आपलं जे क्लास सुरू होतं तर त्यावेळी सगळ्यांनी आठवण करूया, इन केस सुटून गेलं तर. पण आपण अटेंडन्स सगळं घेत राहूया. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते चंद्रशेखरांना म्हणाले की द्वाराबाहेर एक वैष्णव भक्त आहेत, तर त्यांना आत बोलवा. मग चंद्रशेखरांनी काय केलं, बाहेर जाऊन शोध घेतला पण तिथे कोणी वैष्णव जो आहे तर तो आढळला नाही. मग आता द्वारावर कुणी वैष्णव दिसला नाही, म्हणून चंद्रशेखर जे आहेत तर त्यांनी काय केलं की प्रभूंना सांगितलं की तिथे द्वारावरती म्हणजे कुणी नाहीये, मग आता काय करायचं. मग चंद्रशेखर म्हणाले, तिथे दारात एक दरवेशी आहे. म्हणजे पुन्हा एकदा चंद्रशेखरांना विचारलं ना चैतन्य महाप्रभूंनी की कुणी आहे का, कुणी आहे का, म्हणल्यावर मग ते म्हणाले तिथे एक दरवेशी बसलाय दारावरती. मग आता चैतन्य महाप्रभूंनी चंद्रशेखरना आज्ञा दिली की त्याला घेऊन या. हम्म. आणि मग चंद्रशेखर द्वाराजवळ बसलेल्या त्या दरवेशी म्हणजे सनातन गोस्वामी होते. म्हणजे थोडासा त्यांचा दरवेशी सारखा जो आहे तर तो वेश होता, किंवा ते मुसलमान राजाच्या दरबारात मंत्री होते ना, त्यामुळे थोडासा तसा वेश होता. मग ते म्हणाले की चंद्रशेखर म्हणाले की हे दरवेश कृपया तुम्ही आत या, चैतन्य महाप्रभू तुम्हाला बोलवित आहेत. मग प्रभूंची आज्ञा ऐकून सनातन गोस्वामींना आनंद झाला, म्हणजे चंद्रशेखरांसोबत आत गेले.
मग सनातन गोस्वामींना अंगणात आल्याचं पाहून चैतन्य महाप्रभू त्यांच्याकडे धावतच गेले आणि सनातन गोस्वामींना त्यांनी आलिंगन केलं. आणि मग आता खूप म्हणजे भाव भावविभोर होऊन चैतन्य महाप्रभूंनी त्यांना आलिंगन केलं म्हटल्यावरती चैतन्य महाप्रभूंना सनातन गोस्वामी म्हणाले की मला स्पर्श करू नका प्रभू, असं ते म्हणाले. मग आता हे दोघे जण गळ्यात गळा घालून एकदम रडू लागले. म्हणजे चंद्रशेखर जे आहेत भक्त त्यांना खूप आश्चर्य वाटलं. मग थोड्या वेळाने चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींचा हात धरला आणि ते त्यांना आत घेऊन गेले आणि स्वतः जवळच एका उच्च आसनावर त्यांनी बसवलं. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, आपल्या हातांनी सनातन गोस्वामींचं अंग स्वच्छ करायला सुरुवात केली. मग सनातन गोस्वामी म्हणाले मला म्हणजे तुम्ही स्पर्श करू नका प्रभू, म्हणजे तुम्ही पवित्र आहात. म्हणजे स्वतःला केवळ पवित्र करण्याकरताच तुम्हाला मी स्पर्श करते, असं चैतन्य महाप्रभू म्हणाले. कारण भक्तीच्या बळावर तुम्ही अखिल ब्रह्मांडालाही पवित्र करण्यास समर्थ आहात ना. अशा पद्धतीने त्यांनी जे आहेत ते भगवान जे आहेत ते चैतन्य महाप्रभूंच्या रूपात तर त्यांनी हे उद्गार काढले. सनातन गोस्वामींसाठी त्यांनी जे केलेले उद्गार आहेत तर हे खूप महत्वाचे आहेत बरं का, आपल्या भक्तीच्या दृष्टीने. म्हणजे एखाद्या वैष्णवाचा दागिना म्हणजे काय आहे, तर त्याचं उत्तम चरित्र. हं? आणि असा जो वैष्णव आहे तर तो इतका परमपवित्र असतो की चैतन्य महाप्रभू काय म्हणतात, प्रभू कहे तो स्पर्शी आत्मपवित्रिते भक्ती भले पार तुम्ही ब्रह्मांड शोधिते. म्हणजे केवळ स्वतःला केवळ पवित्र करण्याकरताच तुम्हाला मी स्पर्श करते, कारण भक्तीच्या बळावर तुम्ही अखिल ब्रह्मांडालाही पवित्र करण्यास समर्थ आहात. मग अशी सनातन गोस्वामींची भक्ती होती पहा. असे भक्त होते ते भगवान श्रीकृष्णांचे. आणि म्हणून भगवान स्वयं हे आहेत चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये असे उद्गार काढतात पहा. म्हणजे असा वैष्णव जो आहे आचरणाने इतका शुद्ध इतका पवित्र असला पाहिजे की त्याच्या भक्तीच्या बळावर अखिल ब्रह्मांडही पवित्र करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये येतं पहा. मग त्यांच्याविषयी काय म्हणाले चैतन्य महाप्रभू, तुमच्यासारखे थोर गुणवान भक्त साक्षात तीर्थस्थानच आहेत आणि ते आपल्या शुद्धते कारणाने गदाधरी भगवंतांचे नित्य संगी असतात आणि म्हणून ते पवित्र तीर्थांनाही तीर्थ करतात. मग असं सुंदर जे आहे त्यांचं वर्णन प्रत्यक्ष भगवान करतायत पहा. ह्यासारखी मोठी गोष्ट कुठली असू शकते पहा. भगवान यांनी एखाद्या भक्ताचं पावित्र्य आहे त्याच्या पावित्र्याचा महिमा गाणं, म्हणजे तो जो भक्त आहे तो किती उच्च स्तरावर असेल पहा किंवा किती शुद्ध असेल पहा, आपण कल्पना करूया. असे सनातन गोस्वामी आहेत. म्हणजे त्यांच्याविषयी जे भगवान श्री चैतन्य आहेत तर ते म्हणतात, भगवद्विधा भागवता तीर्थ भूता स्वयं प्रभो तीर्था कुर्वन्ति तीर्थानी स्वांतस्थेन गता भूता, असं ते म्हणतात. म्हणजे भागवतातला श्लोक पण आहे ह्याच्यावरती, जो पहिला स्कंद आहे त्यातला 13वा अध्याय आणि 10वा श्लोक. म्हणजे तर तो जो आहे विदुरांची स्तुती करताना युधिष्ठिर महाराजांनी हा श्लोक जो आहे तर हा उच्चारलाय. म्हणजे जो आता मी चर्चा केला तर हा भागवतातला श्लोक आहे. याचा अर्थ काय होतो की आपल्या शुद्धीमुळं असे जे भगवानांचे भक्त आहेत त्यांचे नित्य संगी बनतात आणि म्हणून ते पवित्र तीर्थांनाही पवित्र करतात. तीर्था कुर्वन्ति तीर्थानी, असं. तर याचा अर्थ ते पवित्र तीर्थांना सुद्धा असे भक्त जे आहेत ते जे आहे ते अत्यंत पवित्र करतात. म्हणजे असे जे भगवत भक्त आहेत ते साक्षात तीर्थक्षेत्रच आहेत. हा युधिष्ठिर महाराजांनी विदुरांविषयी म्हटलेला श्लोक आहे. पण हा श्लोक चैतन्य महाप्रभू जे आहेत ते सनातन गोस्वामी विषयी म्हणतात पहा. म्हणजे असे भक्त म्हणजे साक्षात तीर्थक्षेत्रच आहेत. आणि असे थोर भगवत भक्त जे आहेत ते आपल्या हृदयात भगवान जे आहेत तर त्यांना निरंतर घेऊन फिरत असतात पहा. आणि पापी यात्रेकरूंच्या पापाने दूषित झालेल्या तीर्थस्थळांना नवजीवन प्रदान करत असतात असे जे भक्त आहेत ते. आणि म्हणून त्यांना तीर्थस्थान म्हटलंय. म्हणून मनुष्य जो आहे तो पापमुक्त होण्यासाठी तीर्थक्षेत्री जातो. तिथं असे तीर्थस्थळाला अनेक साधू संत उच्च कोटीचे वैष्णव वास करत असतात. तिथं विष्णूंची अनेक मंदिरं असतात आणि यात्रेकरूंच्या स्पर्शाने ते पवित्र स्थळ दूषित होते. पण तिथे जेव्हा असे थोर भगवत भक्त यांचं आगमन होतं तेव्हा सर्व पाप नष्ट होतात पहा. मग हा जो श्लोक आहे तर याच्यावरून आपण हा भाग शिकूया. म्हणजे आपण यात्रांना काय जायचं तीर्थयात्रांना,
तर तिथं वैष्णवांचे साधू संतांचे कडून आपण आशीर्वाद घ्यायला आपली शुद्धी होत असते, त्यांची सेवा केल्यामुळं, त्यांना श्रवण केल्यामुळं. आणि गंगा नदी आहे किंवा या सगळ्या नद्या आहेत, मग ह्यांना पवित्र कसं होता येईल, तर भगवानांनी सांगितलंय की तुमच्या मध्ये म्हणजे तिथे येऊन सगळेजण आपली पापांचं क्षालन करण्यासाठी स्नान करतात सगळ्यांना पवित्र नद्या. मग ह्या नद्यांच्याकडे हे सगळं पाप पोचतं, तर त्यांचं क्षालन कसं होणार? तर तिथे जेव्हा वैष्णव येतील सर्व, तेव्हा वैष्णव जेव्हा येऊन स्नान करतील त्यावेळेला सगळ्या पापांचं क्षालन जे नद्या ग्रहण करत असतात तेही होत असतं. आणि म्हणून त्यांना काय म्हटलंय, त्यांच्या हृदयात विष्णूंनाच ते भागवित असतात. आणि त्यांचं चालतं बोलतं म्हणजे मंदिर म्हणजे ते एक चल मंदिर आणि चल विष्णूच आहेत वैष्णव म्हणजे असे भगवत भक्त. आणि म्हणून अशा भक्ताला तीर्थयात्रा म्हणजे करण्याची आवश्यकता नसते, तो जिथे असतो तेच स्थान तीर्थक्षेत्र होतं. आणि म्हणून या संदर्भात नरोत्तम दास ठाकूर म्हणतात, तीर्थयात्रा परिश्रम केवळ मनेर भ्रम. तीर्थयात्रा करीत राहणे म्हणजे एक प्रकारचा भ्रम आहे. म्हणजे याचा अर्थ काय की भगवत भक्ताला तीर्थक्षेत्री जाण्याची आवश्यकता नाही. तो तीर्थस्थळांना पवित्र करण्यासाठी तिथे जातो. म्हणजे असा उच्च कोटीचा जो भगवत भक्त आहे त्याला तीर्थक्षेत्राला जाण्याची आवश्यकता नाही, तो तीर्थक्षेत्रांना पवित्र करण्यासाठी जातो, असं त्याच्यात सामर्थ्य असतं. पण आपल्यासारख्या भक्तांनी म्हणजे आपण जे आहात ते पतित आहोत आणि आपण भक्तही नाही बनलो अजून. म्हणजे आपण अजूनही म्हणजे नवसाधक या स्तरावर आहोत. तर आपण तीर्थस्थळांना का जायचं, तर तिथं असे उच्च स्तरावरचे वैष्णव भक्त असतात. तर ते वैष्णव भक्त काय करत असतात, त्यांचा म्हणजे स्पर्शाने त्यांच्या म्हणजे त्यांच्या कीर्तनाने किंवा त्यांचे संकीर्तन ऐकून किंवा त्यांचा उपदेश ऐकून तेव्हा त्यांचा संग मिळाल्यामुळे त्यांची सेवा करून आपण जे आहोत ते पवित्र होत असतो. आणि म्हणून आपण अशा तीर्थ स्थळांना जावं किंवा अशा भक्तांचा आपण संग करावा. म्हणजे एखादा चारी वेदांचा प्रकांड पंडित आहे पण भगवत भक्तीत त्याला कसलंही स्वारस्य नसेल, तर त्याला भक्त म्हणून स्वीकारला जाऊ शकत नाही असं चैतन्य महाप्रभू सांगतात. पण चांडाळाच्या कुळात कोणी जन्मलाय आणि कोणत्याही कर्मफळाची इच्छा नाहीये त्याला, किंवा तर्कात स्वारस्य न ठेवणारा असा शुद्ध भक्त आहे, तर तो अत्यंत मला प्रिय आहे आणि त्याला सन्मान दिला गेला पाहिजे आणि तो जे काही प्रदान करेल त्याचा स्वीकार केला पाहिजे. असे भक्त माझ्याप्रमाणेच पूज्य आहेत असं सांगतात पहा चैतन्य महाप्रभू. म्हणजे सनातन गोस्वामींनी हरिभक्ती विलास हा ग्रंथाचं लिखाण केलंय. मग त्यामध्ये वर्णन आहे, जरी ब्राह्मणाला द्वादश गुण कोणा ब्राह्मणात असतील, पण जर त्याच्याकडे कमलनाभ म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे आहेत, कमलनाभ भगवान श्रीकृष्ण त्यांच्या चरण कमलांपासून तो विमुख असेल, तर मन वाचा कर्म धन जीवन प्राण हे सगळं श्रीकृष्णाप्रती समर्पित करणारा भगवत भक्त चांडाळ जरी असला तरी तो त्या ब्राह्मणाहून वरिष्ठ असतो. म्हणजे ब्राह्मण कुळात जन्म घेणं, ब्राह्मणाचं गुण असणं हे एवढंच पुरेसं नाही, तर मनुष्याला शुद्ध भगवत भक्त होणं आवश्यक आहे. आणि चांडाळ कुळात जन्मलेला भगवत भक्त केवळ स्वतःचाच उद्धार करतो असं नाही, तो संपूर्ण कुळाचा उद्धार करतो. मात्र अभक्त ब्राह्मण जो असतो, तर तो जिथे स्वतःचाच उद्धार नाही करू शकणार, तो त्याच्या कुळाचा काय उद्धार करेल. हा भाग आपण समजून घेऊया. याच्यावरती भगवद्गीतेत श्लोक पण आहे पहा, ब्राह्मण गुणांच्या म्हणजे वर्णन आहे पहा. शमोदमस तपशौचम शांतिर आर्जवम एवच ज्ञानम विज्ञानम आस्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. म्हणजे शांती आत्मसंयम तपस्या पावित्र्य सहनशीलता प्रामाणिकपणा ज्ञान बुद्धिमत्ता धार्मिकता स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण जे आहेत ते कर्म करत असतात. अशा पद्धतीचं हे जे आहे तर ते त्याचं आचरण असावं. म्हणजे वेदनिष्ठा हे ब्राह्मणाचे म्हणजे असे सगळे जे ब्राह्मणाचे गुण आहेत, तर ते सुद्धा आपल्याला मुक्तापल टीकेमध्ये पाहायला मिळतात की मानसिक समतोल इंद्रिय संयम तप शुची सहनशीलता साधेपणा अनासक्ती तात्विक तथा व्यवहारिक ज्ञान आणि विज्ञान म्हणजे आचरणात असतं संतोष सत्य वेदनिष्ठा हे ब्राह्मणाचे द्वादश गुण आहेत. एका ब्राह्मणामध्ये द्वादश गुण असतात, तर ते हे आहेत. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंना ते म्हणाले, तुम्हाला पाहून तुम्हाला स्पर्श करून तुमचे दिव्य गुण गाऊन इंद्रियांची सर्व कर्म सिद्धीला जातील हे शास्त्रांचं निरूपण आहे. म्हणजे हरिभक्ती सिद्ध हा जो ग्रंथ आहे तर त्यामध्ये हे सगळं वर्णन आहे की म्हणजे असे जे वैष्णव आहेत तुमच्यासारखे त्यांचं दर्शन करण्यात नेत्रांचं तुमच्या पादपद्यांचा स्पर्श करण्यात शरीराचं तुमच्यासारख्या
जे वैष्णव आहेत त्यांच्या दिव्य गुणांचं संकीर्तन हे जिव्हेचं परम सार्थक मानलं जातं. आणि असा भौतिक जगतात भगवत भक्त आढळणं दुर्लभ आहे. असं सुंदर वर्णन जे आहे ते हरिभक्ती सुधोदयमध्ये आहे. पहा, म्हणजे प्रिय वैष्णवाला ही प्रार्थना आहे. काय प्रार्थना आहे तर अक्षण्णो फलम त्वादृश दर्शनम ही तनो फलम त्वादृश गात्रसंग जिह्वा फलम त्वादृश कीर्तनम ही सुदुर्लभा भागवता ही लोके. म्हणजे काय की अशा पद्धतीचं म्हणजे प्रिय वैष्णव तुमच्यासारख्या वैष्णवाचं दर्शन करून माझ्या नेत्रांचं, तुमचे पाद्यपद्मांचा स्पर्श करून माझं शरीराचं आणि तुमच्यासारख्या वैष्णवांच्या दिव्य गुणांचं संकीर्तन करून माझ्या जिव्हेचं परम सार्थक होईल. आणि असा हा भक्त भौतिक जगतात मिळणं आढळणं फार दुर्लभ आहे. मग सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांना सांगितलं चैतन्य महाप्रभूंनी की भगवान श्रीकृष्ण खूप दयाळू आहेत. ते पतितांचा उद्धार करणारे पतित पावन असे आहेत. पतित पावन अवतार असं म्हटलं जातं. मग श्रीकृष्णाने तुम्हाला महारौरव नरकातून उद्धरले आणि हे कृपेचे सागर आहेत. म्हणजे नरकाचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यापैकी श्रीकृष्णाने महारौरव नावाच्या नरकामध्ये स्थान होतं. म्हणजे गेले असते ते जर मुसलमान राजाच्या दरबारी राहिले असते तर त्या नरकात जाण्यापासून त्यांचा उद्धार केला आहे असं सांगितलं चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना. आणि सांगितलं हे का कशासाठी तर तुमचा उद्धार आहे तर कृपेचे भगवान हे सागर आहेत आणि त्यांची कार्य खूप गंभीर आहेत आणि त्यांच्या कार्यासाठीच त्यांनी तुम्हाला आता उद्धारलेलं आहे. म्हणजे अ, कसं आहे भगवान प्रत्येकाच्या हृदयात उपस्थित असतात आणि त्यांच्या कार्याचं गुण कोणी जाणू शकत नाही. पण जो कोणी भक्तीत प्रामाणिकपणे कार्य करतोय हे जाणतात तेव्हा त्याला ते सहाय्य करतात आणि अशा पद्धतीने त्या गोष्टी घडून येतात की भक्तालाही समजत नाही. म्हणजे काय म्हटलंय ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु तिष्ठती असं आपण 18.61 मध्ये श्लोक वाचतो पहा. तर ह्या सगळ्यावरून आपण हा भाग समजून घेऊया की भगवान यांची त्याला दृढ निश्चयी जो भक्त होतो त्याला सहाय्य करायला भगवान सदैव तत्पर असतात पहा. म्हणजे आपण चतुश्लोकी भगवद्गीतेमध्ये पाहिले पहा ददामी बुद्धी योगम तम येन माम उपयांती ते. श्रीकृष्ण किती दयाळू आहेत पहा. सनातन गोस्वामींना चैतन्य महाप्रभू सांगतात हे सगळं वर्णन. आणि सनातन गोस्वामी नवाब हुसेन शहाच्या शासनात कार्यरत होते. मग तेव्हा ते भोगासक्त लोकांच्या संगतीत होते, विशेष करून मुसलमानांच्या मांसाहारांच्या असं अशा संगतीत ते होते. मग घनिष्ठ संबंधात असू देखील कृष्णांच्या कृपेनं अशा संबंधात अरुची उत्पन्न झाली. त्यांनी सर्वांना सोडून दिलं. म्हणून मग श्रीनिवासाचार्यांनी वर्णन केले पाहत त्यक्त्वा तूर्णमशेष मंडलपती श्रेणी सदा तुच्छवत. षडगोस्वामी जे अष्टक आहे ना तर त्याच्यामध्ये हे येतं वाक्य आहे त्यक्त्वा तूर्णम शेष मंडलपती श्रेणी सदा तुच्छवत. तर असे जे आहेत तर असे जे आहेत म्हणजे 6 गोस्वामी तर ते असे कसे आहेत श्रीकृष्णांनी म्हणजे जे काही वर्णन केलंय तर त्यानुसार किंवा सनातन गोस्वामींना जरी हे ज्ञान श्रीकृष्णांनी दिलंय त्या बळावर ते मंत्रिपदासारख्या सर्वोच्च पदाचा त्याग करू शकले. म्हणजे हे आध्यात्मिक बळ जे आहे त्यावर आणि भौतिक पद जे आहे ते तुच्छ समजून वैरागी होण्यास सनातन गोस्वामी सिद्ध झाले. म्हणजे असं इतकं उच्च स्तरावरचं स्थान मिळून असं देखील ते त्यागायला हे जे आध्यात्मिक स्तरावरचं ज्ञान मिळाले त्यामुळं अगदी सहज जमलं सनातन गोस्वामींना. आणि त्यामुळे त्यांना ते भौतिक पद तुच्छ वाटलं आणि ते वैरागी होण्यासाठी सिद्ध झाले. आणि मग चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींच्या कर्तृत्वाची ही थोरवी जाणली, त्यांच्या कार्याची स्तुती केली आणि त्यांच्यावर कृपा केली. मग आता हा भाग आपण समजून घेतला. मग सनातन म्हणाले कृष्ण कोण आहे हे मला माहित नाही, पण मला इतकेच माहित आहे की आपल्याच महत्कृपेने माझी कारागृहातून सुटका झाली. म्हणजे भक्ताचा भाव कसा असतो की कृष्णांना आपण जाणायला गेलो तर आपल्याला कधी त्यांना जाणताच येणार नाही. त्यांचं कार्य, त्यांचं अवतार घेणं किंवा त्यांचा जन्म कर्म चिमे दिव्यम असा श्लोक येतो पहा भगवद्गीतेच्या 4थ्या अध्यायात. तर मग आपल्याला हे नाही जाणता येणार म्हणून आपण आपलं अज्ञान जे आहे ते व्यक्त करावं भगवान यांच्या समोर. साक्षात भगवान आहेत चैतन्य महाप्रभू आहे म्हणजे. सनातन गोस्वामी काय म्हणले की मला काही श्रीकृष्णांना नाही जाणता येणार, मला नाही माहित कृष्ण कोण आहेत असं ते म्हणतात स्वतःला तुच्छ स्तरावर ठेवून. कारण कृष्णांना आपल्याला जाणताच नाही येणार आपण जाणून घ्यायचे प्रयत्न केले तर. आणि म्हणून ते काय म्हणले मला तुमच्या महत् कृपेने कृपा मिळाली. म्हणजे भक्तावत रूपामध्ये भगवान जे आहेत त्यांना ते संबोधून म्हणतात की तुमच्या कृपेमुळे मला जे आहे तर ती कृपा मिळून
बंदिवासातून मी सुटलोय. मग चैतन्य महाप्रभूंनी विचारलं, तुम्ही बंदिवासातून कसे सुटलात? मग तेव्हा सनातन गोस्वामींनी सगळी कथा सांगितली. मग रूप आणि अनुपम तुमचे बंधू मला प्रयाग क्षेत्री भेटले, ते दोघे आत्ताच वृंदावनला गेले असं सांगितलं त्यांनी. मग चैतन्य महाप्रभूंच्या आज्ञेवरून सनातन गोस्वामी तपन मिश्रा आणि चंद्रशेखर या दोघांना भेटले. आता तपन मिश्रा आणि चंद्रशेखर हे भगवानांचे खूप छान भक्त आहेत बरं का. त्यांच्यासोबत पण त्यांच्या लीला आहेत. मग प्रिय सनातन, आता तू काय कर, जा आणि क्षौर करून घ्या असं त्यांनी सांगितलं. क्षौर करायचं म्हणजे केस कापायचे. मग आता ते प्रवास करून आले होते ना, त्यामुळे त्यांचं सगळं असं सगळं स्वच्छ होतं अंग. मग त्यामुळे प्रभूंनी चंद्रशेखरांना बोलून घेतलं आणि त्यांना आज्ञा दिली की सनातनांना आपल्या संगतीने घेऊन जा आणि त्यांचा सगळा वेश पालटून द्या, म्हणजे त्यांना स्वच्छ धोतर द्या, उत्तरीय द्या, असं सगळं त्यांनी मार्गदर्शन केलं. मग प्रभूंच्या आज्ञेप्रमाणे चंद्रशेखरांनी त्यांना गंगा स्नान करवलं आणि त्यांना नवी वस्त्र जी आहेत तर ती प्रदान केली. मग आता चंद्रशेखरांनी सनातन गोस्वामींना जी नवी वस्त्र दिली ती त्यांनी स्वीकारली नाही हे चैतन्य महाप्रभूंना समजलं. मग त्यांना खूप आनंद झाला, कारण चैतन्य महाप्रभूंनी मग जे आहे ते आपलं स्नान आटपलं आणि सनातन गोस्वामींना घेऊन ते तपन मिश्रांच्या घरी भोजनासाठी गेले. मग पादप्रक्षालन करून चैतन्य महाप्रभू भोजनासाठी बसले, तेव्हा तपन मिश्रांना म्हणाले, सनातनांना पण भोजन द्या. मग तपन मिश्रा म्हणले, सनातनांना काही कार्य करायचे त्यामुळे ते आता भोजन नाही करणार, आपण भोजन करा आणि मी त्यांचा जो उरलेला अवशिष्ट प्रसाद आहे तो घेईन असं सनातन गोस्वामी म्हणाले. जे आपल्या गुरूंचं उच्छिष्ट आहे ते खाण्यामध्ये भक्त समाधान मानतात. तर प्रत्यक्ष स्वयं भगवान आहेत आणि गुरु पण आहेत, मग त्यांचं उच्छिष्ट त्यांना ग्रहण करायचं होतं. मग तो ब्राह्मण जो आहे तो म्हणाला की सनातन, जोपर्यंत आपल्याला काशी क्षेत्री निवास आहे तोपर्यंत आपल्याला आपण प्रतिदिन माझ्या घरी जेवायला या असं सनातनना म्हणाला. मग सनातन म्हणाले की मी माधुकरी मागीन, मी एकाच ब्राह्मणाच्या घरी का भोजन घ्यायचं, म्हणजे माधुकरी मागितलेली चांगली, मी भोजनाला कशाला येऊ असं ते म्हणाले. मग आता माधुकरी म्हणजे शब्द जो आहे तो कसा येतो पहा, म्हणजे मधु जो आहे, मधु म्हणजे फुलातून येणारा जो मधुकर आहे, मधु म्हणजे फुलांमधून मधु गोळा जो करतो तो मधुकर. म्हणजे भुंगा थोडक्यात. आपण समजून घ्या, फुलांमध्ये जो आहे तो उडत उडत जातो फुलांपर्यंत आणि त्यातून मधू म्हणजे मध गोळा करतो, तो म्हणजे भुंगा, म्हणजे त्याला मधुकर असं म्हटलं जातं. तो फुलाफुलांतून मधु गोळा करतो किंवा मध गोळा करतो. मग त्याचप्रमाणे माधुकरी करणारा जो साधू आहे तो एकाच घरातून पूर्ण भोजन घेत नाही, तर तो प्रत्येक गृहस्थाच्या घरावरचं थोडं थोडं अन्न मिळवण्यासाठी दारोदारी जातो. म्हणजे जसं मधु गोळा करते प्रत्येक फुलावर जाऊन मध, म्हणजे जो भुंगा किंवा माशी आहे तर तसं. मग त्याप्रमाणे म्हणजे मधुकर म्हणजे भुंगा जो आहे तो प्रत्येक घरावरती प्रत्येक फुलाकडे जाऊन थोडा थोडा मधू गोळा करतो. मग तसंच प्रत्येक गृहस्थाकडून थोडा थोडा अन्न मिळवण्यासाठी दारोदारी जातो हा जो आहे तो माधुकरी करणारा साधू. आणि त्यामुळे तो अत्याधिक खातही नाही आणि त्या ग्रहस्थांना निष्कारण त्रासही देत नाही पहा. आणि असे जे भक्त असतात म्हणजे ते परमहंस तर प्राप्त केलेले भक्त असतात, तर त्यांची ही पद्धत आहे, याला म्हणायचं माधुकरी. माधुकरी या शब्दाचा अर्थ हा. मग असे जे प्राप्त केलेले भक्त होते तर ते जे परमहंस स्तरावर किंवा असे बाबजी म्हणतात त्यांना, जे परमहंस स्तरावर असतात ना त्यांनाच नॉर्थ मध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये बाबजी म्हणायची पद्धत आहे. गौरी किशोरीदास बाबजी असं जे आहे ना, तर हे जे गुरु आहेत भक्तिविनोद ठाकूर यांचे, तर ह्यांचं नाव जे आहे तर बाबजी म्हणजे परमहंस स्तरावर पोचलेले असतात म्हणून त्यांना बाबाजी म्हणतात. किंवा बाबजी असं म्हणतात. तर मग हे जे आहेत हे जे परमहंस स्तरावर असतात त्यांची भूक अत्यंत कमी असते, अत्यंत विरक्त भाव वैराग्य असतं, त्यामुळे अगदी कमीत कमी अन्न ते ग्रहण करतात. आणि माधुकरीची पद्धत असून ती माधुकरीचा नियम कटाक्षाने दक्ष राहून पाळायचा असतो. आजी वृंदावनला माधुकरी मागण्याची पद्धत आहे, ते माधुकरी प्राप्त करण्यासाठी ठिकाणं पण आहेत आणि भीक मागण्यासाठी तर अनेक भिकारी वृंदावनात आलेत. मग ही जी आहे ती आताच्या आधुनिक युगाची म्हणजे युग आहे, तर तिथे शास्त्रांचा केलेला विपर्यास आणि त्याची जी लक्षणं आहेत ती म्हणजे असते. पण खऱ्या अर्थाने माधुकरी कशी असते, दारोदारी जाऊन अगदी थोडंसं अन्न. आणि किती माधुकरी मागायची असते, तर भागवतामध्ये त्याचा उल्लेख आहे की एखादी गाय जी आहे तर तिचं दोहन करण्याला जेवढा वेळ लागतो तितकाच वेळ एखाद्याच्या घरासमोर शुकदेव गोस्वामी थांबत असत पहा, माधुकरीसाठी जात तेव्हा इतकाच वेळ थांबत असत. मिळाली माधुकरी तर घेत, अन्यथा पुढच्या घरी जात असत. आणि माधुकरी मागायला येणारा साधू जो आहे तो आपल्यासारख्या
भौतिक जगतामध्ये म्हणजे भौतिक जगतामध्ये जो भोग करण्यामध्ये तृप्त झालेला किंवा भोग करण्यामध्येच रममाण असलेला जो म्हणजे असा आपल्यासारखा जीव आहे, की जो भौतिक जीवनात क्लेश दुःख भोगत आहे, तर अशा व्यक्तीच्या जीवनात जाऊन त्याला आध्यात्मिक ज्ञान देणं आणि त्याचं अज्ञान रूपी अंधकार दूर करणं, हे ह्या भादुकरी मागायला येणाऱ्या साधूंचं कार्य असतं. आणि आपल्या गुरूंच्या आदेशानुसार ते येत असतात का गुरूंनी सांगितल्यावरतीच ते हे कार्य करत असतात. मग असे जे असतात ते माधुकरी म्हणजे काही भीक भीक नव्हे किंवा भिक्षा नव्हे, तर ते आपल्यासारख्या जनसामान्यांचा उद्धार करण्यासाठी असे साधू जे असतात परम स्तरावर पोचलेले, ते माधुकरी मागण्यासाठी येत असतात. मग हा भाग आपण समजून घेऊया. मग सनातन गोस्वामींची तत्वे जी आहेत तर ती पालन करणारे आता वृंदावनात काही राहिले नाहीत ना, म्हणजे असे भक्त ते म्हणजे भीक मागणारे भिकारी असे खूप जमले म्हणजे वृंदावनात आले. मग म्हणजे ते का असे बनले, तर असे भ्रष्ट लोक असतात, तर ते अशा साधू संतांचे अनुकरण करतात. खरं तर अनुसरण करायला पाहिजे. आणि ते माधुकरी मागून आळशी जीवन जगतात. म्हणजे सनातन गोस्वामी रूप गोस्वामींचं तंतोतंत अनुसरण करणं अशक्य आहे. शकणारा असा भगवत. हम्म. आणि आहार निद्रा. आहार निद्रा सगळ्यांनी हे महत्वाचं भाग ऐकूया. आहार, त्यानंतर निद्रा, त्यानंतर विहार आणि कर्म करण्याच्या सवयीत जो मनुष्य नियमित असतो, तोच योगाभ्यासाद्वारे सगळ्या संसारिक दुःखांचं निवारण करू शकतो. योगाभ्यास म्हणजे काय, भक्ती योगाच्या आचरणाद्वारे. मग त्यामुळे त्याचा आहार म्हणजे कसा आहे, तो नियमित असला पाहिजे. निद्रा त्याची नियमित असली पाहिजे. तर विहार म्हणजे भ्रमण नियमित असलं पाहिजे. आणि कर्म करण्याच्या सवयी ह्या नियमित असल्या पाहिजेत. तरच काय होईल, तर दोन संसारिक दुःखाचं निवारण करू शकतो. मग आता सनातन गोस्वामींचं म्हणजे जे आहे, तर संन्यास धर्माचं तत्वाचं काटेकोर पालन आणि त्यांचं वैराग्य पाहून चैतन्य महाप्रभू अत्यंत आनंद झाला त्यांना. आणि सनातन गोस्वामी पांघरलेला तो भोट होता. त्या भोट कांबळ्याकडं म्हणजे तो भोट कांबळा म्हणजे ते जे होतं ते ती त्यांची म्हणजे जे कंबल म्हणजे भूतान देशात निर्मिलेलं ते असं मौल्यवान कांबळ होतं. तर ते जे कांबळ आहे त्याच्याकडे ते वारंवार पाहायला लागले. मग प्रभूंना हे मौल्यवान कांबळ मान्य नाही हे त्यांना कळलं. कांबळ म्हणजे रजई. मराठी भाषेत त्याला कंबल किंवा कांबळ, हिंदीमध्ये कंबल, मराठीत कांबळ म्हणतात. म्हणजे ती रजई थोडक्यात. मग गोस्वामींना ते लक्षात आलं, चैतन्य महाप्रभू सारखं त्याच्याकडे पाहतायत म्हणल्यावर मग त्याचा त्याग करण्याचा उपाय शोधू लागले. मग सनातन गोस्वामी दुपारच्या स्नानासाठी गंगेच्या काठी आले. आणि मग तेथे त्यांनी एक बंगाली साधूनं आपली जीर्ण रजई धुवून सुकवण्यासाठी टाकली होती. मग बंगाली साधूला सनातन गोस्वामींनी काय सांगितलं, की तुम्ही माझ्यावर एक उपकार कराल का, ही जी भोट कांबळ आहे ही तुम्हाला ठेवा आणि तुमची जी रजई आहे ती मला द्या. मग ठीक आहे म्हणाले. मग साधूंनी ते घेतलं. म्हणजे इतकं मूल्यवान कांबळ तुम्ही मला कसं काय देताय आणि माझी जुनी रजई कशी काय घेताय, असा त्यांना प्रश्न पडला. म्हणजे तुम्ही इतके सन्माननीय अधिकारी व्यक्ती आहात आणि तुम्ही माझा काही थट्टा विनोद करताय का, असं त्यांनी विचारलं. मग सनातन गोस्वामी म्हणाले, नाही नाही, म्हणजे मी सत्य बोलतोय. तुम्ही माझं हे बोट कांबळ घ्या आणि मला तुमची रजई द्या. मग अशा पद्धतीने त्याने त्या मूल्यवान म्हणजे जे कंबल होतं त्याचा त्याग केला. म्हणजे आपल्या आसक्ती ज्या आहेत त्या त्यागल्या पाहिजेत. मग थोडी देखील आसक्ती शिल्लक आहे तर भगवान जे आहेत तर त्यांनी ते संकेत दिला त्या पद्धतीने सनातन गोस्वामींना. आणि मग ते कांबळ आहे ते देऊन टाकलं त्यांनी त्या बंगाली साधूला. आणि स्वतः हृदय घेतले आणि हृदय खांद्यावर टाकून चैतन्य महाप्रभूंकडे आले. मग चैतन्य महाप्रभूंनी विचारलं, तुमची मूल्यवान बोट कांबळ कुठे गेली. मग सनातन गोस्वामी जे आहेत ते प्रभूंच्या चरणी सगळी कथा सांगितली त्यांना, की मी असं केलं म्हणून. मग चैतन्य महाप्रभू म्हणाले, श्रीकृष्ण खूप दयाळू आहेत आणि त्यामुळे तुमचा हा विषय रोग त्यांनी नष्ट करून टाकला. अन्यथा म्हणजे काय, की तुमचं म्हणजे ही उरली सुरली जी आसक्ती आहे, म्हणजे हा शेष भोग आसक्ती आहे, ती ते कसे बरं राखून ठेवतील. चांगला वैद्य काय करतो, व्याधीची पूर्ण पूर्ण सगळा निपात करून टाकत असतो.
तसं भगवान जे आहेत तर ती तुमची भवरोग जो आहे किंवा विषय रोग आहे, म्हणजे असा भौतिक आसक्तीचा रोग आहे, तर हा सगळा नष्ट करून टाकत असतात पहा. म्हणजे किंचित सुद्धा व्याधीला ते शिल्लक राहू देत नसतात. मग असे भगवान जे आहेत तर ते दयाळू आणि कृपाळू आहेत. मग माधुकरीची वृत्ती अवलंबणे आणि त्याच वेळी अंगावर मौल्यवान काम ओढणं हा विरोधाभास आहे का? मग असं केल्यामुळे आध्यात्मिक बळ क्षीण होतं आणि लोकही उपवास करतात, आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंनी त्यांना उपदेश केला. मग सनातन गोस्वामी म्हणाले, म्हणजे भगवान यांनी मला भौतिक अस्तित्वाचं जे पापपूर्ण जीवन आहे त्यातून आता मुक्त केले, आणि त्यांच्याच इच्छेने माझ्या भौतिक आसक्ती ज्या होत्या त्याचा शेष अंत सुद्धा आता झाला, असं त्यांनी उद्गार काढले. म्हणजे थोड्या बहुत ज्या भौतिक आसक्ती असतात त्या सुद्धा भगवान यांनी म्हणजे घालवून टाकलेत, असं म्हणाले सनातन गोस्वामी. आणि मग आता प्रभूंच्या कृपेनं सनातन गोस्वामींना प्रश्न विचारण्याची शक्ती प्राप्त झाली होती, आणि चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींच्यावर कृपा केली होती. मग चैतन्य महाप्रभूंनी रामानंदांना आध्यात्मिक प्रश्न विचारले, आणि त्याद्वारे त्यांची उत्तरं देऊन म्हणजे भगवान यांच्या अहेतुकी कृपेनंच ते त्यांना बळ मिळालं, सामर्थ्य मिळालं, आणि त्यांनी सारथी उत्तरं दिली त्यांना. आणि प्रभूंच्या कृपेनं सनातन गोस्वामींनी जे आहेत ते प्रभूंना प्रश्न विचारले, आणि प्रभूंनी स्वतःच तत्वनिरूपण केलं. म्हणजे भगवानच ही शक्ती देत असतात आध्यात्मिक प्रश्न विचारण्याची. भगवान कृपा करत असतात, त्यांच्या हृदयामध्ये प्रवेश करून शक्ती देत असतात, जसे रूप गोस्वामींना त्यांनी दिली. आणि मग त्या कृपेमुळे ते काय करत असतात तर त्याचं निरूपण पण करत असतात. म्हणजे त्यांनी महाप्रभूंनी आपल्या हेतू कृपेनं श्रीकृष्णाचे स्वरूप, त्यांचं युगुल प्रेम, सगळ्यांनी लक्षात ठेवा, श्रीकृष्णांचं स्वरूप, भगवान श्रीकृष्ण, मग त्यांचं युगुल प्रेम, त्यांचं व्यक्तिगत ऐश्वर, दिव्य भक्तिरस या विषयाचे सनातन गोस्वामींसमोर स्वतः निरूपण केलं, भगवान कसे आहे त्याचं. तेव्हा सनातन गोस्वामींनी दाती तृण धरून चैतन्य महाप्रभूंचे चरण धरले, आणि अत्यंत दैन्य प्रकट करून ते म्हणाले, नीच जाती नीच संगी पतित अधम भुवि विषय कुपे पडी गोन्ना इनु जन्म. म्हणजे काय की नीच परिवारात माझा जन्म झालाय, नीच वर्गातील लोकच माझे संगती आहेत, मी अत्यंत आणि मनुष्यामध्ये अधम आहे, आणि माझं सगळं जीवन विषय कुपातच पडून घालवलंय. तर दातात तृण धरून म्हणजे असं संकल्प करतात, जेव्हा शिष्य की मला तुम्ही म्हणजे ह्या त्या गुरुंना शरण जातात आपल्या, आणि संकल्प करतात की मला तुम्ही आता शिष्य म्हणून स्वीकारा. मग आपल्या दातात तृण धरून म्हणजे संकल्प करून, म्हणजे असा दृढ संकल्प करून की आता त्या गुरुंना शरण जायचं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कार्य करायचं, त्यावेळेला दातात तृण धरतात आणि संकल्प करून दृढ व्रत असं म्हणून ते दर्शवण्याची पद्धत आहे. आणि तृण म्हणजे दर्भाची काडी असते, असं पवित्र गवत आहे ते. तर ते धरतात दातामध्ये, आणि ते शरण गेले, आणि मग त्यांनी प्रार्थना केली, की मला माझं हित सुद्धा समजत नाही. सामान्य व्यवहारात लोक मला विद्वान समजतात, पण मी स्वतः देखील मला तसंच वाटतं, म्हणजे मी त्याला सत्य समजतो. पण आपल्या अहेतुकी कृपेनं आपण जर माझा उद्धार केलाच आहे, तर तशीच कृपा करून माझं कर्तव्य काय आहे, आता मी काय करावं असं सांगा. म्हणजे मी कोण आहे, माझं त्रिताप सदैव दग्ध का करतात, या गोष्टी जर मी जाणत नसेल तर मला माझं हित कसं कळणार. म्हणून मला तुम्ही सांगा की मी आता कशा पद्धतीने कार्य करायला पाहिजे आणि मी काय करायला पाहिजे, असं तुम्ही मला मार्गदर्शन करा. मग अशी त्यांनी प्रार्थना केली. आणि मग जीवनाच्या साध्याविषयी आणि ते प्राप्त करून घेण्याच्या पद्धतीविषयी मी कसे प्रयत्न करायला पाहिजेत हेच मला माहिती नाही. मग माझ्यावर तुम्ही कृपा करा आणि मला ही सगळी तत्व म्हणजे समजावून सांगा, असं त्यांनी प्रार्थना केली. चैतन्य महाप्रभू त्यावर म्हणाले की तुमच्यावर श्रीकृष्णांची पूर्ण कृपा आहे, तुम्हाला सर्व तत्व माहिती आहेत, तुमच्यासाठी कुठलेही तापत्रय नाही आहेत, त्याच्या पलीकडे तुम्ही गेलाय, आणि म्हणून तुमच्याजवळ श्रीकृष्णांची शक्ती आहे, आणि तुम्ही साध्य साधन तत्व सर्व काही जाणता, आणि हे सर्व जाणून त्या ज्ञानाच्या दृढतेसाठी तुम्ही पृच्छा करीत आहात. मग हाच साधूंचा स्वभाव आहे. तर हा श्लोक आपण सगळ्यांनी समजून घेऊया. कृष्ण शक्ती धर तुम्ही जान तत्व भाव, जानी दाढ्य लागी पुछे साधूर स्वभाव. तर एखाद्या साधूचा कसा स्वभाव असतो, त्याला ज्ञान असतं, पण तो कसं म्हणतो, मला काहीच ज्ञान नाही, माझी काहीच पात्रता नाही, आणि मला काहीच समजत नाही, आणि तुम्हीच आता कृपा करा, आणि हे काय कशा पद्धतीनं साध्य साधन जीवनातलं म्हणजे गाठायचं ते मला सांगा. मग असं जेव्हा प्रार्थना करतो एखादा साधू पुरुष, तेव्हा त्याला अजून त्याविषयी जाणून घ्यायचं असतं, म्हणून तो प्रार्थना करत असतो. म्हणजे पहा, ही विनम्रता, हा नम्र भाव एखाद्या साधकामध्ये असला पाहिजे. थोडंसं आपल्याला ज्ञान मिळालं की आपल्याला वाटतं, अरे बापरे, मला खूप काही समजलं, आणि हे मी जाणतो, ते मी जाणतो, हे मला माहितच आहे. मग आम्ही घरात आचरण करतो, आम्ही बाहेर काय असं दाखवत नसतो, अशा पद्धतीने चर्चा करायला लागतात लोक. पण ज्याचं आचरण घरात असतं त्याचं बाहेरही असतं, म्हणजे ते उत्स्फूर्तपणे असतं भक्तीमध्ये. तर
आहे हे आध्यात्मिक स्तरावर मानलं जातं. म्हणजे असं नसतं आध्यात्मिक स्तरावर की बाहेर काही आचरण दाखवायचं नाही आणि घरातच करायचं किंवा महत्वाच्या लोकांसमोर करायचं, असं काहीही नसतं. ज्यांचं आचरण जे आहे ते भगवत चरणाशी घेऊन जाणार आहे अशा साधकाचं आचरण घरात असो बाहेर असो ज्यावेळी स्थळी काष्टी पाषाणी त्याचं आचरण समानच असतं. हा भाग आपण समजून घ्या. म्हणजे हे आध्यात्मिक स्तरावर असतं. आणि मग असा जो आहे भक्त तो जरी त्याला थोडं बहुत ज्ञान भगवानांच्या विषयी असेल तरी पण तो काय सांगतो की मला काहीच ज्ञान नाही, माझी कसलीही पात्रता नाही. माझ्यासारखा अधम पतित कुळात जन्मलेला जो व्यक्ती आहे, मग त्याला तुम्ही इतका जर त्याचा उद्धार आता केलाय मला स्वीकारून, तर आता पुढचा उद्धार पण म्हणजे पुढची कृपा पण तुम्ही माझ्यावर करा. आणि ती काय करा, मला जीवनाचं साध्य काय साधन काय हे सगळं सांगा तुम्ही. आणि मग त्यासाठी माझ्यावर कृपा करा. म्हणजे त्यांना माहिती आहे पण त्या ज्ञानामध्ये अजून दृढता आहे ना, अजून भर पडण्यासाठी अशा पद्धतीनं लीनहीन भावामध्ये अत्यंत तुच्छ भगवानांच्या चरणाशी स्वतःला प्रस्तुत करून जे सनातन गोस्वामी आहेत ते प्रार्थना करतात पहा. म्हणजे एखाद्या भक्ताचे अशा पद्धतीची प्रार्थना असावी. मग आपल्या म्हणजे आपली दिव्य चेतना आहे तर ती अजून जागृत व्हावी यासाठी त्यांची मती आग्रही आहे किंवा दृढ आहे. म्हणजे अजून आपण कृष्ण भावनेमध्ये थोडक्यात जे आहे ते पुढे जावं यासाठी ते प्रयास करत आहेत पहा. आणि अशा पद्धतीनं भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी तुम्ही योग्य व्यक्ती आहात आणि मी सर्व तत्वांचं तर तुम्हाला क्रमाक्रमानं निरूपण करून सांगतो आणि तुम्ही ते ऐका असं त्यांनी सांगितलं. मग आता चैतन्य महाप्रभूंनी त्यांना उपदेश द्यायला सुरुवात केली. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, कृष्णेर तटस्था शक्ती भेदाभेद प्रकाश, सूर्यांश किरण याचे अग्निज्वालाचय, स्वाभाविक कृष्णेर तीन प्रकार शक्ती आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे श्रीकृष्णांचा नित्यदास असणं हे जीवाचं स्वरूप आहे. जीव तटस्थ असून सूर्याची म्हणजे ज्याप्रमाणे सूर्य आणि सूर्याची किरण किंवा अग्नी आणि त्याची उष्णता एकाच वेळी अभिन्न आणि भिन्न आहेत, त्याप्रमाणे जीव भगवंतांशी एकाच वेळी भिन्न भिन्न आहेत आणि श्रीकृष्णांच्या त्रिविध शक्ती आहेत. तर हे असं सुंदर जे आहे तर ते वर्णन भगवान जे आहेत तर त्यांनी करून सांगितलं पहा. तर हा जो आहे उपदेश तर तो त्यांनी चैतन्य महाप्रभूंनी जो आहे सनातन गोस्वामींना केला. म्हणजे आता विष्णू पुराणातले एक श्लोक आहे तर तो पण खूप सुंदर असा श्लोक आहे आणि तो उपदेश त्यांनी केलाय. तर म्हणजे काय आहे की एक देश स्थितस्य अग्नेर ज्योत्स्ना विस्तारिणी यथा परस्य ब्रह्मण्य शक्तीस तथेद अखिलम जगत. तर एका स्थानी स्थित असणाऱ्या अग्नीची किरण ज्याप्रमाणे सर्व दूर विखुरलेले असतात त्याप्रमाणे परब्रह्म भगवानाची शक्ती अखिल विश्वात व्यापलेली आहे. महाविष्णू पुराणातला श्लोक आहे तर हा देखील त्यांना सांगितला. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी खूप सुंदर सुंदर उपदेश केले. मग भगवान यांच्या तीन शक्तीविषयी सांगितलं. हा मग मूलतः भगवान यांची कशी शक्ती आहे तर भगवानाच्या तीन शक्ती आहेत, चित शक्ती, जीवशक्ती आणि मायाशक्ती. मग श्रीकृष्णांची शक्ती दिव्य आहे, तटस्थ किंवा जीवशक्ती दिव्य आहे आणि म्हणजे अशी शक्ती ज्यात फलासक्त कर्माचा समावेश आहे आणि अशी मायाशक्ती नावाची तिसरी शक्ती जी आहे ती जाणली जाते. हे सगळं सांगितलं. शक्तीविषयी सांगितलं. मग भगवान कसे आहेत त्यांच्याविषयी सांगितलं की मानवाच्या आकलन शक्तीच्या पलीकडे अचिंत्य असे भगवान आहेत आणि उत्पत्ती स्थिती सृजनाच्या प्रक्रियेत ते कार्यरत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. म्हणजे अग्नीजवळ कशी उष्णता आणि प्रकाश या दोन शक्ती आहेत त्याप्रमाणे भगवान यांच्याजवळ अचिंत्य आणि सर्जनशील शक्ती ह्या म्हणजे ह्या दोन शक्ती महत्वाच्या म्हणजे ही महत्वाची वैशिष्ट्य आहेत. परमसत्य म्हणजे भगवान यांची वैशिष्ट्य आहेत, स्वभाव वैशिष्ट्यामध्ये येतात ते. भगवान कसे अचिंत्य आहेत आणि भगवान कसे सर्जनशील आहेत. मग आता त्यांनी पुन्हा जीव ह्याला क्षेत्रज्ञ शक्ती असं म्हणलं आणि भौतिक आध्यात्मिक जगात त्याला निवास करण्याची सुविधा असली तरी तो अविद्येच्या प्रभावामध्ये येतो. आणि काय होतं तर भौतिक अस्तित्वाच्या तीन तापांनी तो दग्ध होत असतो. मग ही अविद्या त्याला म्हणजे त्याच्या स्वरूपाला वृत्त करून टाकते, म्हणजे त्याला गुरफटून टाकते. मग अविद्येच्या प्रभावाखाली जीव हे भौतिक जगात भिन्न भिन्न प्रकारच्या शरीरातून निवास करतात आणि भौतिक म्हणजे जगतामध्ये म्हणजे ते जे आहे तर ते अशा पद्धतीने सतत गुरफटले जातात. मग हे सगळं मार्गदर्शन त्यांनी जे आहे तर ते चैतन्य महाप्रभूंनी सद्गुरुसांना केला. आणि मग या व्यतिरिक्त जिच्यात जीवात्म्यांचा समावेश आहे अशी माझी दुसरी श्रेष्ठ प्रकृती आहे. जीव हे कनिष्ठ प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. असं म्हणजे असं सगळं वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि खूप सुंदर सुंदर त्यांचे उपदेश आहेत.
तर हे सगळे उपदेश आपण भगवद्गीतेमध्ये जे आहेत तर ते अभ्यासलेत पहा. मग असेच सगळे उपदेश जे आहेत तर ते जे चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना जे आहेत तर ते केले. आणि मग असे उपदेश जे आहेत तर ते केल्यानंतर म्हणजे जवळजवळ 2 महिने असे सगळं ज्ञान त्यांना देत होते आणि त्यानंतर त्यांना जे आहे तर ते ग्रंथांची रचना करायला त्यांनी सांगितले आणि खूप सुंदर असे उपदेश त्यांनी केलेले आहेत. आणि म्हणजे ते जे उपदेश आहेत तर त्या माध्यमातून जी त्यांच्या ग्रंथांची रचना झालेली आहे सनातन गोस्वामींच्या, तर आपल्याला ते म्हणजे पहा किती उच्च स्तरावरचे उपदेश आहेत पहा. त्याच्यावर अनेक ग्रंथ त्यांनी निर्माण केले. म्हणजे इतके दिव्य स्तरावरचे उपदेश ग्रहण करण्याची पण क्षमता असणारा वैष्णव असावा लागतो पहा. आपल्याला 1 तास चैतन्य महाप्रभूंचा आपण म्हणजे वाचन अभ्यास करतो तर आपल्याला अवघड जातं, हो ना. म्हणजे टीकेचा भाग म्हणून नको, तर आपण सगळे इतके पथिक आहोत जीव की आपल्याला 1 तास कुठलाही क्लास ऐकायला अवघड जातं. सनातन गोस्वामींनी सलग 2 महिने चैतन्य महाप्रभूंकडून उपदेश ग्रहण केले आणि त्याचं पुन्हा जे सार आहे आणि पुन्हा जशीच्या तशी ती तत्व आहेत त्याचं सार आणि सिद्धांत तत्व स्वरूपात ती जी आहे ती आपल्या समोर प्रस्तुत केली पहा ग्रंथांच्या स्वरूपात. मग अशा पद्धतीचं जे आहे तर त्यांचं जे आहे तर ते कार्य आहे आणि त्यांना ही जी शक्ती आहे ती चैतन्य महाप्रभूंनी प्रदान केली होती पहा आणि त्यामुळेच ते हे सर्व जे कार्य आहे तर ते करू शकले पहा. म्हणजे अशा पद्धतीचं मार्गदर्शन जे आहे तर ते चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना केलं होतं. जे श्रीकृष्णांच्या दिव्य रूपांचं म्हणजे संक्षेपात वर्णन त्यांनी केलं होतं. त्यांची विषयवस्तू खूप अगाध आहे आणि ते अनंत भगवान देखील त्यांचं वर्णन करायला समर्थ नाहीत. पण थोडक्यात वर्णन मी करतो असं सांगून त्यांनी हे वर्णन जे आहे तर ते सनातन गोस्वामींसमोर केलं होतं पहा. मग जो कोणी श्रीकृष्णांच्या अशा सगळ्या स्वरूपांचं वर्णन ऐकतो त्याचं पठण करतो तो निश्चितच भाग्यवान असतो. असं श्रवण पठण करणारा जो व्यक्ती आहे तर त्याच्यावर भगवानांची कृपा होत असते. मग अशा पद्धतीने त्यांनी सगळं काही ज्ञान त्याला देऊन टाकलं सनातन गोस्वामी जे आहेत त्यांना आणि त्यांना त्याच्यावरती दिव्य ग्रंथांचं लिखाण करायला सांगितलं. इथे आपण थांबूया. आता आपण शचीसूत अष्टकम म्हणूया. आज कोण म्हणेल हरे कृष्णा? रीना माताजी म्हणाल तुम्ही हरे कृष्णा? हो माताजी, मी ट्राय करते वाटल्यास, कारण की मी वृंदावन परिक्रमेला आलेले होते. 1 मिनिट मी ट्राय करते. आवाज येतोय ना माताजी माझा? हा, एक चेक करते मी कुठल्या ठिकाणी. एक ठिकाणी. हो, सापडले. हरे कृष्ण. सचीसुत अष्टकम. नव गौरव नव पुष्पशरम नव भागवत नवनाथकरम नवनाथकरम नवहेमकरम गौरव नवसेमयुतं नवनीतसुतं नवनीतसुतं नवप्रेमरतं नवधाविलसत् शुभप्रेममय प्रणमामि सखि सुखगौरवं हरिभक्ति परं हरिनाम परं हरिजप परं हरिनाम परं नयने सततं प्रणमामि प्रणमामि सखि सुखगौरवं सततं जनता भवतापहर परिमापरा जनलोकगतिं नवलेहकरं जगतापहर प्रणमामि सखि सुखगौरवं निजभातिकरं प्रियसाधुकरं नतनतनाविराजतुलं तिलकानि मानसनस्तकरं प्रणमामि सखि सुखगौरवरं सरितालयनं सर्वकण्ठहरं मृदुवाचस्पतिं मृदुमधुरं निजभक्तिगुणं
प्रणमामि शशि पुष्पगौरधं सुचित्रं वरदानोचितं प्रणमानचितं प्रणमामि शशि पुष्पगौरधं नयनं शरणं वचनं वचने तत्सवितं स्वपनामचलं प्रीते सुरतं जगताजीवनं प्रणमामि शशि पुष्पगौरधं प्रणमामि शशि पुष्पगौरधम् इति सार्वभौम भट्टाचार्य विरचितं सतीसुताष्टकं संपूर्ण श्री श्री राधा गोविंद की जय श्री प्रभुपाद की जय हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी, खूप छान म्हणालात. खूप धन्यवाद. ऐकू आलं सर्वांना, खूप छान वाटलं माताजी. अशी छान सेवा होत राहू दे सर्वांच्या आपल्या हातून कृष्णांच्या चरणी. आता आपण आपल्या क्लासची सांगता करूया. मी चैतन्य चरितामृत ग्रंथाचा जय जयकार करते आणि त्यानंतर आपण थांबूया. चैतन्य चरितामृतम ग्रंथराज की जय. श्री कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. चैतन्य महाप्रभु की जय. श्री श्री राधा गोविंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णव